नमस्कार मित्रांनो, रेवतीज फूड कॉर्नर मध्ये आज आपण तयार करणार आहोत कोबी मंचुरियन आणि त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी शेजवान चटणी। स्टॉलवर आपण ज्या पद्धतीचे कोबी मंचुरियन खातो त्याच पद्धतीचे मंचुरियन आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत आणि यामध्ये आपण कोणताही सिट्रिक ॲसिड किंवा अजिनोमोटोचा वापर करणार नाहीये। तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीकडे वळूयात। तर त्यासाठी लागणारी शेजवान चटणी आपण सर्वप्रथम तयार करणार आहोत। तर त्यासाठी इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात आणि लसणाचे जे साल आहे ते आपल्याला काढायचे नाही, तसेच बारीक करून घ्यायचे आहे, कारण त्याचा खूप मस्त असा फ्लेवर चटणीला येतो। तर आता आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवूयात आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घालूयात आणि तेलही जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला। आता आपण जे लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतलेली होती ती ह्या तेलामध्ये घालूयात आणि 1 चमचा अद्रक म्हणजे मी एकदम बारीक असं कापून घेतलेला आहे तो घालूयात आणि चांगला 1 मिनिट परतून घेऊयात। तर आपल्याला जास्त सोनेरी कलर येईपर्यंत परतायचा नाहीये, फक्त त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंतच परतायचा आहे। चांगलं परतून घेतलेलं आहे आणि लसूण जास्त प्रमाणात यूज करायचा, कारण की त्यामुळे खूप मस्त असं फ्लेवर येतो शेजवान चटणीला। आता आपण ह्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि हेही छान असं परतून घेऊयात। आणि आता आपण ह्यामध्ये 2 चमचे सोया सॉस घालूयात। तर सोया सॉस घातल्यामुळे काय होतं, मस्त असं चायनीज फ्लेवर येतो आपल्या चटणीला। तर इथे मी डार्क सोया सॉस वापरलेला आहे, तोही छान असा परतून घेऊयात आणि 1 कप पाणी घालूयात आणि चांगलं मिक्स करून घेऊयात। आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा लिंबाचा रस घालूयात। जर तुमच्याकडे विनेगर असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता। तर अशा प्रकारे आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि ह्या पाण्याला मस्त अशी उकळी काढूयात 2 ते 3 मिनिट पर्यंत। इथे मी एका वाटीमध्ये अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालूयात आणि हे मस्त असं मिक्स करून घेऊयात ह्या पाण्यामध्ये। तर आपल्याला जास्त घट्टसर असं मिश्रण तयार करायचं नाही, म्हणजे पाण्यासारखं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे। प्रकारे हे मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे आणि इकडे आपल्या पाण्यालाही छान अशी उकळी आलेली आहे। त्यामध्ये आपण हे जे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते घालूयात आणि तुम्ही बघत असाल खूप मस्त कलर देखील आलेला आहे आपल्या चटणीला इथे। तर आता आपण हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता आपण चांगलं मिक्स करून घेऊयात। तो कॉर्नफ्लॉवर ह्यासाठी घालायचं जेणेकरून काय होतं, चटणी आहे ती मस्त अशी मिळून येते आणि खायलाही खूप छान अशी लागते। तर तुम्ही बघत असाल आपलं जे मिश्रण होतं चटणीचं आधीचं ते एकदम पातळसर असं होतं, पण आता कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे खूप घट्टसर अशी आपली चटणी तयार झालेली आहे, त्यामुळे कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा। तर आता आपण ह्याला अजून 2 ते 3 मिनिट छान अशी उकळी काढूयात, म्हणजे काय होईल, मस्त अशी चटणी चांगली मिळून येईल आणि सर्व फ्लेवर्स कॉर्नफ्लॉवरच्या जे पाणी आपण मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये उतरतील। तर मस्त घट्टसर अशी चटणी तयार झालेली आहे आपली शेजवान चटणी। तर आता आपली शेजवान चटणी तयार झालेली आहे। ह्यासोबत खाण्यासाठी आता आपण कोबी मंचुरियन तयार करूयात। तर कोबी मंचुरियन तयार करण्यासाठी इथे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण पाव किलो कोबी घालूयात। तर कोबी एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आणि सर्व पाणी त्यातलं नितळून काढायचं, नाहीतर काय होतं कोबीला नंतर पाणी सुटतं आणि आपलं जे कोबी मंचुरियनचं जे मिश्रण आहे ते जास्त पातळसर असं व्हायला नको, म्हणून सर्व पाणी नितळून काढायचं। आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे मीठ सर्व बाजूनी चांगलं ह्या कोबीमध्ये मिक्स करून घेऊयात। 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे डार्क सोया सॉस आणि चिमूटभर रेड फूड कलर घालूयात। आता हे सर्व घातल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे काय होतं कोबीला सर्व बाजूंनी जे लाल तिखट आहे, सोया सॉस आहे आणि कलर आहे तो लागतो। तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण ह्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालूयात, म्हणजेच मक्याचं पीठ। तर जास्त प्रमाणातही मक्याचं पीठ घालायचं नाही, नाहीतर काय होतात जे कोबी मंचुरियन आहेत ना ते नरम पडतात। तर आता आपण हे मस्त असं मिक्स करून घेऊयात कॉर्नफ्लॉवर।
आता आपण ह्यामध्ये मैदा घालणार आहोत। तर मैदा ही जास्त प्रमाणात लगेच घालायचं नाही, थोडा थोडा करून घालायचा आहे। म्हणजे काय होतं, कोबीला जे पाणी सुटतं इतपत आपल्याला ह्याच्यामध्ये मैदा घालायचा आहे, ते पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होईल इतकं। आणि कोबी आपल्याला दिसायला नको एवढं आपल्याला ह्याच्यामध्ये मैदा घालायचा आहे। आणि मैदा घातल्यानंतर देखील चांगलं मळून घ्यायचा आहे मैदा ह्या कोबीमध्ये सर्व बाजूंनी। आपण पीठ कशा प्रकारे मळतो त्या पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं आहे, कारण काय आहे, मैदा असताना थोडासा चिकट असतो, त्यामुळे तो चांगला मळला जात नाही। त्यामुळे पीठ मळतो ना त्या पद्धतीने आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे मैदा ह्या कोबीमध्ये सर्व बाजूंनी। तर मैदा घातल्यामुळे काय होतं, जे आपले मंचुरियन आहेत ना ते मस्त असे खाताना कुरकुरीत लागतात आणि मैद्यामुळे मस्त असं बाइंडिंग देखील येतं आपल्या मंचुरियनला। तर अशा प्रकारे तुम्ही बघत असाल अजून सुद्धा आपलं मिश्रण खूप पातळसर असं आहे, म्हणजे ह्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं नाहीये, त्यामुळे अजून आपण ह्यामध्ये मैदा घालूयात आणि चांगलं मळून घेऊयात हे मिश्रण। तर अशा प्रकारे इथे मी 1.5 वाटी मैदा घेतलेला होता, तो सर्व मैदा घातलेला आहे। तर 1/2 किलो कोबीसाठी 1.5 वाटी मैदा पुरेसा आहे, त्यामुळे तुम्ही बघत असाल मस्त असं घट्टसर असं मिश्रण तयार होतं। तर तुम्ही बघा खूप मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं मंचुरियनसाठी। तर अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, तेव्हाच आपले जे भजी आहेत ना किंवा मंचुरियन आहेत ते मस्त असे कुरकुरीत होतात कोबी मंचुरियनसाठी। आणि एका साईडला इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती आणि त्यातलं जे तेल आहे तेही चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे। जास्त कडकडीत गरम केल्यामुळे काय होतात, जे मंचुरियन आहेत ना ते सर्व बाजूनी चांगले भाजून किंवा तळून निघतात आणि कुठे असे कच्चे वगैरे राहत नाहीत। तर आता आपण तुम्ही बघत असाल एकदम कडकडीत असं मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण कोबी मंचुरियन तळण्यासाठी सोडूयात। तर 2 ते 3 मिनिट दोन्ही साईडने तळून घ्यायचे, म्हणजे काय होतात आतून पूर्ण चांगले भाजून निघतात आणि जो कोबी आहे ना तो कुठे कच्चा लागत नाही, चांगला शिजून देखील निघतो। म्हणून 2 ते 3 मिनिट चांगले दोन्ही साईडने तळून घ्यायचे हे। तुम्ही हाय फ्लेमवर तळले तरी चालतील। तर अशा प्रकारे तुम्ही बघत असाल मी एका साईडने चांगले तळून घेतलेले आहेत, आता आपण दुसऱ्या साईडनेही चांगले तळून घेऊयात। आणि कलर तुम्ही बघत असाल खूप मस्त असा कलर आलेला आहे आणि मस्त असे कुरकुरीत देखील झालेले आहेत। आता हे चांगले तळून निघालेले आहेत, आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात साईडला। आणि तशाच पद्धतीने मी दुसरी बॅच देखील इथे तळण्यासाठी सोडलेली होती, ती आपण 2 ते 3 मिनिट दोन्ही साईडने चांगली तळून घेऊयात, म्हणजे कोबी चांगला शिजून निघेल आणि जे भजी आहे ते चांगले कुरकुरीत असे होतील। तर तुम्ही बघत असाल ही बॅच देखील आपण छान अशी तळून काढलेली आहे आणि एकदम मस्त कलर आणि कुरकुरीत झालेले आहेत, दिसतायत ना एकदम बाहेरच्या स्टॉल सारखे कोबी मंचुरियन। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा कशी वाटली। कलर देखील बघत असाल खूप मस्त आलेला आहे, कुरकुरीत देखील झालेले आहेत, शेजवान चटणी देखील खूप अप्रतिम अशी झालेली आहे। आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू।